कैरीचं झटपट लोणचं करण्यासाठी आपल्याला कैऱ्या लागतील, तर त्या कैऱ्या आपण धुवून त्याची सालं न काढता त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर आपण त्याचे तुकडे करून घेऊयात. कैरीचे तुकडे मी करून घेतलेले आहेत आणि यासाठी आपल्याला लागेल एक मीडियम साईजची कैरी किंवा ही एक वाटी, भाजीची जी वाटी असते ती वाटी भरून आपल्याला कैरीचे तुकडे घ्यायचे आहेत. आणि आता आपण बाकीची तयारी करूया. झटपट कैरीच्या लोणच्यासाठी आपल्याला लागेल जिरे, मोहरी, हळद, हिंग, तिखट म्हणजे लाल मिरची पावडर, मीठ आणि गूळ. तर आता आपण सुरू करूया. इथे मी एका कढईत 4 चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तुम्ही 4 किंवा 5 चमचे तेल घेऊ शकता. आणि तेल गरम झाल्यानंतर आपल्याला सगळ्यात आधी त्याच्यामध्ये घालायचं आहे 1 चमचा मोहरी. तर ही 1 चमचा मोहरी मी घालते. अर्धा चमचा जिरे, आणि आता गॅस बंद करायचा आपल्याला. मोहरी चांगली तडतडली की गॅस बंद करायचा आणि त्याच्यामध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा तिखट म्हणजे लाल मिरची पावडर, मीठ घालायचं अर्धा चमचा आणि कैरीच्या फोडी घालायच्या. थोडंसं परतायचं. आता परत आपल्याला गॅस सुरू करायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे गूळ. तर गुळाचे मी 2 खडे वापरते. तर मोजून घ्यायचं असेल तर तुम्ही 1 चमचा बरोबर 1 चमचा करून गुळाचे तुकडे करून घालू शकता. आता हे आपल्याला फक्त अर्धा मिनिट परतायचं आहे. हे परतून झालं की आपलं लोणचं तयार. तर हे आपलं लोणचं तयार आहे आणि हा गूळ तुम्हाला दिसत असेल, हा विरघळलेला नाही आहे, पण तो नंतर वितळतो, तो पूर्ण मिक्स होतो. तर फक्त असं फोडून घ्यायचं आहे, सगळं मिक्स करायचं आहे आणि असंच 5 ते 10 मिनिटं आपल्याला हे असंच सोडून द्यायचं आहे. म्हणजे तो गूळ पूर्णपणे वितळून जाईल त्याच्यामध्ये. हे लोणचं मी फक्त अर्धा मिनिट परतलं होतं आणि गॅस बंद करून आता ते खाली उतरून घेतलेलं आहे. तर बघा, हा त्यामध्ये घातलेला गूळ पूर्णपणे वितळलेला आहे, त्यामध्ये मिक्स झालेला आहे आणि आता हे लोणचं खाण्यासाठी तयार आहे. आपण हे लगेच खाऊ शकतो. आता अजून एक गोष्ट, मिठाचं प्रमाण तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्ती करू शकता. आणि कैरी जर आंबट असेल तर आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये वरून फक्त इतकी पाव चमचा आपल्याला वरून साखर ॲड करायची. साखरेने टेस्ट पण छान येते आणि ती चव बॅलन्स होते. जर कैरी खूप आंबट असेल तर तो आंबटपणा थोडा कमी होतो. आणि लोणचं जर फार गोड वाटत असेल तुम्हाला तर आपल्याला काय करायचं, त्याच्यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर ॲड करायची. ती पण तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्ती करू शकता. आणि हे आपलं झटपट लोणचं अगदी 5 मिनिटामध्ये तयार आहे खाण्यासाठी.